MH07 ऑटोमोबाईल्स। आमच्याकडे सर्व प्रकारची टू व्हीलर्स रिपेअर्स आणि सर्व्हिसिंग करून मिळेल। आमचा पत्ता ओमकार डिलक्स समोर उद्यमनगर कुडाळ। संपर्क 84 12 93 71 65। दिगवळे गावातील गावडेवाडी रांजणगाव या वस्तीत रानगवारेड्यांच्या कळपानं प्रवेश केल्यानं शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय। दाजीपूर वायास अभयारण्याचे गवारेड्यांचे कळप कोकणातील भातशेतीचं नुकसान करू लागले आहेत। वन विभागानं या गवारेड्यांच्या कळपांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे। दिगवळे गावाची सीमा ही दाजीपूर अभयारण्याला लागून आहे। गतवर्षी रांजणगाव येथे डोंगराचा कडा कोसळल्याची घटना घडली आहे। 22 जुलैला पहाटे ही घटना घडली होती। त्यानंतर जंगलमय भागातून रानटी गवे या मातीच्या कोसळलेल्या भागातून वस्तीत येत आहेत। यापूर्वी रानगाय शेतात येत होत्या। अलीकडे पावसाळा सुरू झाल्यानंतर भातशेती खाण्यासाठी गवारेड्यांचे कळप वस्तीच्या दिशेनं प्रवेश करतायत। सध्या या परिसरात अनेक गवारेड्यांचे कळप वावरताना दिसत आहेत। त्यामुळे परिसरात शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।